काजू बाजारात अगदी खूप प्रमाणात आलेले आहेत आणि मी कोकणातली असल्यामुळे आमच्याकडे हे भरपूर वापरले जातात. आज मी तुम्हाला एक अगदी सोपी रेसिपी दाखवणार आहे, तोंडली काजू उपकरी. तर पाहूया कशी केली जाते तोंडली काजू उपकरी. हे ओले काजू म्हणतात किंवा त्याला बिबे म्हणतो आम्ही, आणि ते सालासकट असतात. त्याला एक तास पाण्यात भिजवले की त्यांची सालं निघतात आणि हे असे व्हाईट मस्त ओले काजू आपण आज वापरणार आहोत. आपण एक कढई चढवली आहे गॅसवरती. त्याच्यात जाणार आहे खोबरेल तेल. तुम्हाला वाटेल खोबरेल तेलात, पण ही भाजी खोबरेल तेलातच छान होते. तेल गरम झालं आहे, त्याच्यात जाईल मोहरी, हिंग, उडदाची डाळ. भाजी खूप खमंग होते उडदाच्या डाळीमुळे. ओल्या मिरच्या, थोड्या सुक्या मिरच्या आणि कढीपत्ता. ह्याच्यात जाईल तोंडली, त्याच्यात जातील हे काजू. ते मस्त परतूया. तोंडली तुम्ही बघितली आहे, मी मस्त पातळ कापली आहे त्याला, कारण ह्याच्यात काय पाणी अगदी थोडं जाणार आहे आणि ते वाफेवरती शिजवायची आहे. त्याच्यात जाईल थोडंसं अगदी पाणी. ही भाजी आपण आता झाकून वाफेवरती 5-6 मिनटं शिजवूया. ही भाजी आहे ती खूप माझ्या घरी प्रिय आहे. माझी आई कारवारची असल्यामुळे ही तोंडली उपकरी किंवा ही पडवळ असं केली जाते काजूसोबत. आणि काजू आता सीझनमध्ये असल्यामुळे ती आमच्या सगळ्या टेम्पल फेस्टिवल्समध्ये किंवा पूजा घरी असली किंवा लग्नकार्य असेल तर ही पानात आमच्या डेफिनेटली असते. तर तुम्ही करून पहा, खूप रुचकर लागते. ही भाजी आता 5-6 मिनटं आपण वाफेवर शिजवली आहे. तुम्ही बघू शकता की ही मस्त सुकी आणि छान शिजली आहे. त्याच्यात जाईल थोडं मीठ, थोडं ओलं खोबरं, त्याच्यात जाईल ही थोडी कोथिंबीर बारीक कापलेली. मिक्स करूया. मिक्स करून आपण आता ही मंद आचेवर 1-2-3 मिनटं शिजवूया. ही भाजी झालेली आहे. तुम्ही पाहिलीत, अतिशय सोपी रेसिपी होती. तुमच्या कुठच्याही स्पेशल ओकेजनला नक्की ट्राय करा. मला खात्री आहे की तुम्हाला आवडेल. भेटूया पुढच्या एपिसोड्सला.